पेज नंबर 1 वर दिलेला आहे कॅन यू टेल. 5 डायग्राम्स दिलेले आहेत ज्यामध्ये तुम्हाला फाइंड आउट इन विच ऑफ द फॉलोइंग पिक्चर्स अबव हॅज द वर्क बीन डन. तर तुम्ही जर बघितलं तर मुलगी लिहित आहे, तो जो मुलगा आहे तो प्ले म्हणजे खेळत आहे, मुलगी टीव्ही पाहत आहे विथ रिमोट चा यूज करून, मीन्स शी इज डुईंग वर्क. अँड अ पर्सन इज कॅरिंग अ लगेज, मीन्स या 4ही पिक्चर्स 4 पिक्चर्समध्ये तुमच्या लक्षात येईल देर इज अ वर्क इज डन. वाय? बिकॉज दे आर डुईंग समथिंग अँड देर इज अ डिस्प्लेसमेंट. जर तुमच्या लक्षात आलं असेल त्या मुलीच्या हातामध्ये रिमोट जर नसताना ती फक्त बसली असती, जसं तुम्ही सध्या वर्क करत आहात, रजिस्टर आणि पेनने लिहित आहात, जर नसाल लिहित तर यू आर डुईंग नो वर्क. सो वर्क इज डन. त्यानंतर बघा दुसरा क्वेश्चन विचारलेला आहे, फ्रॉम द सायंटिफिक पॉइंट ऑफ व्ह्यू वेन डू वी से दॅट नो वर्क वॉज डन. तुम्हीच सांगा केव्हा आपण म्हणू शकतो की नो वर्क इज डन. यस, वेन देर इज अ नो डिस्प्लेसमेंट. फोर्स तर अप्लाय केला बट देर इज अ नो डिस्प्लेसमेंट. नेक्स्ट बघा परत काहीतरी दिलेलं आहे डायग्राम मध्ये, डिस्कस द डायरेक्शन, थिंक बिफोर युअर आन्सर. डिस्कस द डायरेक्शन ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट इन इच ऑफ द फॉलोइंग डिस्प्लेसमेंट इन इच ऑफ द फॉलोइंग केसेस. पुशिंग अ स्टॉल्ड व्हेकल, थांबलेली गाडी आहे त्याला तुम्ही पुश केलं तर ती ज्या डायरेक्शननी फोर्स लावला त्याच डायरेक्शननी जाईल, मीन्स फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन सेम डायरेक्शन. कोणत्या टाईपचं वर्क होईल? पॉझिटिव्ह. दुसरं, कॅचिंग द बॉल विच युअर फ्रेंड हॅज थ्रोन टुवर्ड्स यू. तुमच्याकडे कॅच येत आहे म्हणजे बॉलचं डिस्प्लेसमेंट या डायरेक्शननी होत आहे, यू आर अप्लाइंग द फोर्स इन अपोजिट डायरेक्शन. यस, सो फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन, कारण तुम्ही त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणार. सो कोणत्या टाईपचं वर्क होईल? निगेटिव्ह. थर्ड क्वेश्चन, टाईंग अ स्टोन टू वन एंड ऑफ अ स्ट्रिंग अँड स्विंगिंग इट राउंड अँड राउंड बाय अदर एंड ऑफ द स्ट्रिंग. एक स्ट्रिंग कन्सिडर केला आणि त्याला धागा स्टोन बांधून तो तुम्ही स्विंग करता, गोल फिरवता. तर बघा यावर एकतर फोर्स लागेल या डायरेक्शननी बाहेर जाणारा फोर्स आणि या डायरेक्शननी होईल डिस्प्लेसमेंट. दिस इज द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट, दिस इज द डायरेक्शन ऑफ फोर्स. तुम्ही जर स्टोन सोडून दिला तर तो असा जाईल, म्हणजे तो नेहमी बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो. त्यावर बाहेर जाणारा फोर्स एक फोर्स स्ट्रिंगनं लावलेला असतो. सो हा फोर्स जरी कन्सिडर केला, हा जरी कन्सिडर केला तरी चालतो, आणि डिस्प्लेसमेंट या डायरेक्शननी होत आहे. सो डिस्प्लेसमेंट अँड फोर्स आर परपेंडिक्युलर टू ईच अदर, सो देर इज अ नो वर्क. इज इट क्लिअर? कारण यांच्यामधला अँगल किती झाला? 90 डिग्री, आणि आपल्याला माहिती आहे अँगल 90 डिग्री असेल तर वर्क होत नाही. पण आपल्याला विचारलं व्हॉट इज द व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट. दे आर टँजेन्शियल, परपेंडिक्युलर टू ईच अदर. फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर परपेंडिक्युलर टू ईच अदर. आणि एक परत क्वेश्चन आहे, वॉकिंग अप अँड डाऊन अ स्टेअरकेस क्लाइम्बिंग अ ट्री. वॉकिंग अप अँड डाऊन या दोन सिच्युएशन मध्ये बघा, वॉकिंग अप करत असताना आपण फोर्स लावतो वरच्या डायरेक्शननी आणि आपलं डिस्प्लेसमेंट सुद्धा होते वरच्या डायरेक्शननी, अप. मीन्स इन दिस सिच्युएशन आपण म्हणू शकतो व्हाईल वॉकिंग अप डाऊन अ स्टेअरकेस and climbing a tree, force and displacement are in opposite direction. का? आपण वर जात आहोत, अर्थ हे बघा आता यामध्ये दोन सिच्युएशन आहेत, आपण लावलेला फोर्स आणि अर्थनी लावलेला फोर्स. आपण लावलेला फोर्स वरच्या डायरेक्शननी असतो, अर्थ लावते फोर्स खालच्या डायरेक्शननी. सो अकॉर्डिंग टू द अर्थचा विचार केला तर अर्थ applying the force in downward direction, that is gravitational force, but displacement is in upward direction. So climb करत असताना, staircase चढत असताना सुद्धा काय होईल? opposite direction. Stopping a moving car by applying brakes, displacement in forward direction. Braking oppose करतात, means it is in opposite direction. So we can write there force and displacement are in opposite direction. परत एक ट्राय धिस दिलेला आहे, त्यामध्ये बघा फिगर ए मध्ये तुम्हाला एक टेबल दिसतो, त्यावर एक कप दिसतो आणि कप मध्ये काहीतरी नट आहे, त्याला धाग्याने बांधलेला आहे, खाली पण एक नट आहे. फिगर बी मध्ये तुम्हाला नट दिसतो, तीच फिगर आहे, फक्त त्या फिगरच्या धाग्याच्या मधात एक स्केल आणलेली आहे, रुलर आणलेली आहे. आणि तिसरी फिगर दिसते तुम्हाला, त्यामध्ये एक टेबलवर
कप आहे, कपमध्ये परत एक नट आहे, परंतु आता त्या कपच्या दोन्ही साईडला 2 नट सोडलेले आहेत. ठीक, आणि त्यावर आधारित काही क्वेश्चन्स विचारले आहेत. क्वेश्चन नंबर 1, अगोदर क्वेश्चन बघा. ॲज शोन इन फिगर, पुट द कप ऑन द टेबल, कीप वन ऑफ द नट in the cup and thread carrying the other nut hang down along the side of the table. What happens? पहिली figure. In figure A, why does the cup get pulled? Because nut applies the force in downward direction. नट त्याला डाऊनवर्ड डायरेक्शननी फोर्स लावला जातोय, त्यामुळे कप, आणि तो फोर्स कशामुळे लागतोय? ग्रॅव्हिटी. सेकंड, in figure B, what is the relationship between the displacement of the cup and the force applied through the ruler? बघा, कप तिथंच थांबलेला आहे बिकॉज रुलरनी त्याला थांबवलेला आहे. म्हणजे रुलर अप्लाइज द फोर्स इन अपोजिट डायरेक्शन बट डिस्प्लेसमेंट इज इन अपोजिट डायरेक्शन. लक्षात घ्या, नट खालच्या डायरेक्शननी फोर्स लावतोय, रुलर अपोजिट डायरेक्शननी फोर्स लावतोय. म्हणजे या सिच्युएशनमध्ये फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन. नेक्स्ट, म्हणजे या ठिकाणी कोणत्या टाईपचं वर्क होईल? निगेटिव्ह. पहिल्यामध्ये कोणत्या टाईपचं वर्क झालं? पॉझिटिव्ह. थर्ड बघा, इन फिगर सी, वाय डझंट द कप गेट डिस्प्लेस? आता इक्वल अँड अपोजिट फोर्स लावला दोन्ही साईडनी, आणि इक्वल अँड अपोजिट फोर्स लावल्यामुळे कॅन्सल इच अदर. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता या ठिकाणी बॅलन्स फोर्सचा एक लक्षात घ्या पहिल्या लेसनमधला. सो बॅलन्स फोर्स दोन्ही साईडनी लागल्यामुळे त्या कपचं डिस्प्लेसमेंट होताना दिसत नाही. अँड no work is done. And last, what is the type of work done in figure A? सांगितलं मी तुम्हाला, फिगर ए मध्ये पॉझिटिव्ह वर्क, फिगर बी मध्ये निगेटिव्ह वर्क, आणि फिगर सी मध्ये 0 वर्क. लास्ट बघा, इन 3 actions above, what is the relationship between the applied force and the displacement? applied force and displacement means पहिल्या सिच्युएशन मध्ये फॉर्म्युला बनेल निगेटिव्ह वर्क असल्यामुळे निगेटिव्ह, किंवा अँगल त्याचा पहिल्या म्हणजे फिगरमध्ये पॉझिटिव्ह वर्क असल्यामुळे त्या ठिकाणी एफ एस कॉस थिटा, कॉस थिटा इज व्हॉट? पॉझिटिव्ह बनणार आहे, 180 पेक्षा कमी असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो, व्हॉट इज द, ॲक्च्युअली काय विचारलं? इन द 3 actions above, व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन द अप्लाइड फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट? त्यामध्ये पहिल्या ए फिगरमध्ये फॉर्म्युला बनणार आहे एफ एस कॉस थिटा, किंवा तुम्ही फक्त फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणू शकता, कारण त्या ठिकाणी थिटा होईल 0. दुसऱ्यामध्ये वर्क डन, दुसऱ्या फिगरमधलं वर्क डन आपल्याला निगेटिव्ह माहीत आहे, म्हणजे मायनस एफ एस, आणि तिसऱ्यामध्ये तुम्ही लिहू शकता एफ, दॅट इज डायरेक्टली तुम्ही वर्क इक्वल टू 0. सो टू टेक अन ऑब्जेक्ट ऑफ मास 20 किलोग्राम टू अ हाईट ऑफ 10 मीटर. बघा, जमिनीवर ठेवलेलं मास आहे, हे मास या ठिकाणी घेऊन जायचं आहे. 20 किलोग्राम मास टू अ हाईट ऑफ 10 मीटर, हाईट 10 मीटरवर घेऊन जायचं आहे. तर आपल्याला फाइंड आउट करायला सांगितलं वर्क डन. ठीक, वर्क डन काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आपल्याकडे फोर्सच नाही आहे, डिस्प्लेसमेंट आहे. मग फोर्सचा एक आणखी फॉर्म्युला, अगोदर तर जे दिलेलं आहे ते लिहितो मी. पहा, calculate the work done means W equal to question mark mass 20 kilogram and height म्हणजेच displacement 10 मीटर. ठीक आहे, आता बघा आपल्याला मास दिलं, परंतु आपल्याला ब्रॅकेटमध्ये जी ची व्हॅल्यू दिलेली आहे. जी इज इक्वल टू 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. एक लक्षात घ्या, आपण जे वर्क करणार आहोत इट इज निगेटिव्ह वर्क, बिकॉज फोर्स इज अप्लाइड इन दिस डायरेक्शन, डिस्प्लेसमेंट टेक्स प्लेस इन अपोजिट डायरेक्शन. सो या ठिकाणी जे वर्क होणार आहे इट इज निगेटिव्ह, कारण ॲक्सेलरेशन हा जो असतो जी हा 9.8 तर असतो, परंतु हा निगेटिव्ह घ्यायचा असतो. ओके, सो आपल्याकडे वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट आहे, परंतु फोर्सच नाही दिला. परंतु फोर्सचा फॉर्म्युला आहे आपल्याकडे, सांगू शकता फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन, आणि इथं ॲक्सेलरेशन किती घ्यायचा? जी, विच इज निगेटिव्ह. नाव पुट करा -20 इंटू 9.8 -20 इंटू 98 अपॉन 10, डेसिमल पॉइंट 00 गेट कॅन्सल, -196 न्यूटन, दिस इज द फोर्स. आता आपल्याकडे वर्क डनचा फॉर्म्युला आहे. वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स किती आहे? -196, डिस्प्लेसमेंट किती आहे?
10 meter minus 1960 joule. Negative work is done. Why? Because force and displacement are in opposite direction. समजलं असेल पक्का. यालाच एक दुसरा वे पण आहे जो आपण नेक्स्ट शिकणार आहोत, परंतु अगोदरच सांगतो दुसरा वे टू फाइंड आउट. एक फॉर्म्युला येणार आहे आपल्याला पोटेन्शियल एनर्जीचा mgh. जेव्हा एखादा ऑब्जेक्ट वर घेऊन दिला जाते तर हा फॉर्म्युला यूज करायचा. एक शॉर्टकट सांगतोय. मास 20 g मायनस 9.8 आणि h 10 मीटर. बस यांचं कॅल्क्युलेशन केलं की आन्सर येते. बघा, प्रवीण हॅज अप्लाइड अ फोर्स ऑफ 100 न्यूटन ॲट अन अँगल ऑफ 60 डिग्री. बघा आता अँगल आला टू द हॉरिझॉन्टल. द ऑब्जेक्ट गेट डिस्प्लेस इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन अँड 400 जूल वर्क इज डन. व्हॉट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. आपल्याला डिस्प्लेसमेंट आणि कॉस 60 ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे. तसा समजा नाही दिला असेल तरी तुम्हाला यायला पाहिजे, मी सांगितलं होतं. सो नाव डिस्प्लेसमेंट विचारलं. व्हॉट इज द डिस्प्लेसमेंट इज एस इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा वर्क आणि डिस्प्लेसमेंट मधला फोर्स आणि डिस्प्लेसमेंट मधला अँगल दिलेला नसतो किंवा काही डिस्क्रिप्शन नसते तेव्हा तो समजून जायचा इट इज 0. तेव्हा फॉर्म्युला आपण या अगोदरच्या प्रॉब्लेममध्ये लिहिला एफ इंटू एस. पण आता नाही, आता अँगल दिलेला आहे तर आपण एफ एस कॉस थिटा लिहिणार. ठीक. नाव एस इज फाइंड आउट. थिटा इज इक्वल टू 60 डिग्री. then work done W is equal to 400 joule and displacement we have to find out. Cos 60 equal to 1 by 2. Formula work done is equal to Fs cos theta. Fs cos theta प्रत्येकाची व्हॅल्यू लिहा. वर्क डन किती 400. फोर्स किती, फोर्स अप्लाइड अ फोर्स ऑफ 100 न्यूटन. यामध्ये फोर्सची व्हॅल्यू पण लिहून टाकतो. फोर्स इज इक्वल टू 100 न्यूटन. 100 इंटू डिस्प्लेसमेंट दॅट वी हॅव टू फाइंड आउट अँड कॉस 60. कॉस 60 इज 1/2. हा 2 इकडे डिवाइडला आहे, मल्टिप्लिकेशनला येईल. 100 मल्टिप्लिकेशनला आहे, डिवाइडला येईल. सो 400 इंटू 2/100 is equal to displacement. 20 get cancelled. Displacement is equal to 8 meter. This is the answer. Energy is what? आपण वर्क पाहिलं, बट आपल्याला आता पाहायचं आहे एनर्जी. कपॅसिटी टू डू द वर्क इज कॉल्ड एज व्हॉट, एनर्जी. एकमेकांवरच डिपेंड आहेत. सो कपॅसिटी टू डू द वर्क इज कॉल्ड एज व्हॉट, एनर्जी. एनर्जी बेसिकली जूलमध्ये मेजर केल्या जाते, अर्गमध्ये मेजर केल्या जाते, पुढे तुम्ही शिकाल इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये मेजर केल्या जाते. ठीक. जूल किंवा अर्ग किंवा इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये एनर्जी मेजर केल्या जाते. एनर्जी मेकॅनिकल एनर्जी कन्सिडर केल्या जाते. सगळ्यात पहिले एनर्जीचे 2 टाईप सांगतो, एक कायनेटिक एनर्जी, एक पोटेन्शियल एनर्जी. कायनेटिक एनर्जी सध्या बघू आपण, पोटेन्शियल एनर्जी नंतर सांगतो. आणि कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी टुगेदर कॉल्ड मेकॅनिकल एनर्जी. एक गोष्ट लक्षात घ्यायची, मेकॅनिकल एनर्जी मीन्स काय, पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी टुगेदर कॉल्ड मेकॅनिकल एनर्जी. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू काय एनर्जीमधला सर्वात फर्स्ट टाईप, दॅट इज कायनेटिक एनर्जी. कायनेटिक मीन्स मोशन. कायनेटिक मीन्स मोशन. सो व्हेन एन ऑब्जेक्ट is in motion, then it has a energy, and that energy is called as what, kinetic energy. The energy possessed by the body by virtue of its motion is called kinetic energy. Is called as what, kinetic energy. So kinetic energy चा फॉर्म्युला आपल्याला जर माहित असेल किंवा नसेल, मी सांगतो. kinetic energy चा फॉर्म्युला आहे half mv². m is the mass, v is the velocity. Mass into velocity square. This is the formula for kinetic energy. So यावरून आपण सांगू शकतो की kinetic energy चा फॉर्म्युला half mv² आहे. बट हा half mv² आला कसा, त्यासाठी एक इम्पॉर्टंट एक्सप्रेशन आपल्याला आहे, दॅट इज एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी, जे आपण आज डिराईव्ह करणार आहोत. एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी.
एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. एनर्जीचं युनिट माहीत आहे तुम्हाला, जूल आणि अर्ग आहे. बट आता आपल्याला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला जो आपण आताच पाहिला ½ हा कसा आला हे फाइंड आउट करायचं आहे. ठीक, त्यासाठी वर्कचा फॉर्म्युला सांगा. वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आणि आता आपण कन्सिडर करू की अँगल 0 आहे म्हणजेच कॉस 0 1 येणार. सो वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ओके, आता बघा फोर्सचा फॉर्म्युला सांगा. फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन पाहिलेला आहे आपण. सेकंड, डिस्प्लेसमेंट काढायचं असेल तर 3 मोशनचे इक्वेशन पाहिले. चला सांगा. पहिलं इक्वेशन ऑफ मोशन v इक्वल्स टू u प्लस at. सेकंड इक्वेशन s इज इक्वल्स टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. थर्ड इक्वेशन v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. सो डिस्प्लेसमेंट काढण्यासाठी माझ्याकडे सेकंड इक्वेशन आहे, कारण डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू मला पुट करायची आहे. तर या ठिकाणी मी याला इक्वेशन नंबर 1 देतो. फ्रॉम सेकंड इक्वेशन ऑफ मोशन s इज इक्वल्स टू ut प्लस हाफ at स्क्वेअर. नाव जर ऑब्जेक्ट इनिशियल व्हेलॉसिटी रेस्टमधून स्टार्ट होणार आहे आणि गाडी मोशनमध्ये आली तर इनिशियली त्याची वेलॉसिटी आपण कन्सिडर करतो 0. बट ऑब्जेक्ट स्टार्ट्स फ्रॉम रेस्ट therefore u is equal to 0. so what is u? u is the initial velocity. आपण या एक्सप्रेशनच्या सुरुवातीला सुद्धा लिहू शकतो. लेट यू बी द इनिशियल वेलॉसिटी, व्ही बी द फायनल वेलॉसिटी. ऑब्जेक्ट स्टार्ट्स फ्रॉम रेस्ट अँड इनिशियल वेलॉसिटी इज 0. सो यू इक्वल टू 0. बस यामध्ये हे व्हॅल्यू पुट करायची. एस इज इक्वल्स टू 0 प्लस हाफ at स्क्वेअर आणि दिस इज एस इज इक्वल टू हाफ at स्क्वेअर. इक्वेशन नंबर 1. इक्वेशन 1 आणि 2 च्या व्हॅल्यू हे एफ आणि एस ची काढली आपण. एफ काढला आणि हा एस काढला. दोन्ही व्हॅल्यू वर्कच्या फॉर्म्युलामध्ये लिहू. देअरफॉर फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 नाही, पुटिंग 1 अँड 2 इन, याला जर मी नंबर दिला सपोज ए म्हटलं तर ए म्हणतो. So what we get, W is equals to m into A into half A t square. हा फॉर्म्युला आला. वर्क डन इज इक्वल टू m into A into half A t square. आता परत ऑब्जेक्ट सुरुवातपासून स्टार्ट झालेला आहे म्हणजे त्याची इनिशियल वेलॉसिटी 0 आहे. ऑब्जेक्ट स्टार्ट्स फ्रॉम रेस्ट, हेन्स इनिशियल वेलॉसिटी इज 0. फ्रॉम फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन, फ्रॉम फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन काय मिळतं आपल्याला पहा. v इज इक्वल्स टू u प्लस at. बट u इक्वल टू 0. सो v इक्वल टू 0 प्लस at. v इज इक्वल्स टू at. नाउ टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ साइड, व्हॉट वी गेट, v स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर t स्क्वेअर. का घेतला, कारण मला a स्क्वेअर t स्क्वेअर ए स्क्वेअर टी स्क्वेअरची व्हॅल्यू पुट करायची आहे. बघा हे ए स्क्वेअर येणार, हे टी स्क्वेअर येणार. बस ही व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये पुट कर दो. दिस इज बी. पुटिंग इन इक्वेशन बी, ही व्हॅल्यू बी इक्वेशनमध्ये जर पुट केली तर वर्क डन मिळणार. वर्क डन इज इक्वल्स टू व्हॉट, एम इंटू हाफ v स्क्वेअर. झाला फॉर्म्युला. वर्क डन इज इक्वल टू व्हॉट, हाफ m v स्क्वेअर. अँड वर्क डन इज द कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू हाफ m v स्क्वेअर. दिस इज द एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. इम्पॉर्टंट. हे समजावून सांगितलं मी, परंतु एक्झॅक्ट लिहायचं असेल तर टेक्स्टबुकमध्ये व्यवस्थितशीर लिहिलेलं आहे, ते तुम्ही लिहू शकता. हे लिहायचं असेल लिहू शकता, बट त्यामध्ये तुम्हाला स्टेटमेंट्स लिहून दिलेले आहेत,
ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. सो दिस इज द फॉर्म्युला. कसा आला मी ते तुम्हाला समजावून सांगितलं. इज इट क्लिअर?